नागपूरच्या दक्षिणेला असलेले चंद्रपूर हे जिल्ह्याचे ठिकाण म्हणजेच गोंड राजांची पूर्वीची राजधानी होय. खांडक्या बल्लाळशाह या गोंड राजाने चंद्रपूर येथे राजधानी वसवली आणि चंद्रपूरच्या किल्ल्याची पायाभरणी केली. राजा खांडक्या बल्लाळशाहच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा हिरशहा आणि पुढे धुंड्या रामशहा यांच्या कारकिर्दीमध्ये किल्ल्याचे काम पूर्ण झाले. चंद्रपूरच्या किल्ल्याला जटपुरा, बिनबा, पठाणपुरा आणि अंचलेश्वर असे 4 दरवाजे आहेत. अंचलेश्वर मंदिराजवळ असलेली राजा बिरशहाची समाधी अतिशय देखणीय आहे. असे भव्य स्मारक विदर्भामध्ये दुसरे नसावे. गोंड राजा वीरशहा याच्या मृत्यूनंतर राणी हिराई हिने तिच्या पतीच्या स्मृतिप्रित्यर्थ हे भव्य स्मारक बांधले. राणीने आपल्या पतीच्या प्रेमाखातर बांधलेले असे स्मारक इतरत्र कुठेही पाहावयास मिळणार नाही. राजा वीरशहाची समाधी अत्यंत कलात्मक व रेखीव आहे. येथील जाळी, शिल्पे व घुमट पाहण्यासारखा आहे. या स्मारकातील बाहेरील दरवाजांवरील कमानी व त्यांचे सौंदर्य अप्रतिम आहे आणि इतक्या वर्षांनीही ही कलात्मकता टिकून आहे हे विशेष. राजा वीरशहाच्या निधनानंतर राणी हिराई हिने सन 1704 ते 1719 ही पुढील 15 वर्षे राज्य केले आणि या काळात तिने हे भव्य स्मारक बांधले. तसेच महाराष्ट्रातील एका राजाचे हे सर्वात मोठे भव्य स्मारक आहे. स्मारकावरील भिंतींवर गोंड कलेचे चांगले नमुने पाहावयास मिळतात. यात स्त्रियांचे शिल्पे व गोंड राजांचे राजचिन्ह पाहावयास मिळते. येथे गोंड राजा वीरशहा याच्या समाधी व्यतिरिक्त इतर 7 राजाराणींच्या समाध्या, स्मारके पाहावयास मिळतात. शौर्याचे प्रतीक म्हणून हत्तीवर आरूढ झालेला सिंह हे राजचिन्ह गोंड राजवटीने स्वीकारले होते. येथील दगडी पायऱ्यांची विहीर व त्यालगतचे कमानीदार दालन प्रेक्षणीय आहे.